समुद्राच्या काठी लहानाचा मोठा झालोय, तर माझ्या कवितेमध्ये 3-4 गोष्टी पुन्हा पुन्हा येतात. समुद्र, आई आणि पाऊस, या 3 गोष्टी पुन्हा पुन्हा येतात. तर मी समुद्राबाबतीत लिहिलेली कविता वाचतो की माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, मला शोधत जाल तेव्हा अनेक वळण वाटा येतील. माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, मला शोधत जाल तेव्हा अनेक वळण वाटा येतील. मी जसा आहे तसा प्लीज नका पाहू मला, मी जसा आहे तसा प्लीज नका पाहू मला. माझा फोटोच काढाल तर त्यात फक्त लाटा येतील. नव्या जुन्या समुद्रावर पुन्हा पुन्हा येतो फिरून, नव्या जुन्या समुद्रावर पुन्हा पुन्हा येतो फिरून. थपकून थांबतो पुन्हा चालतो किनाऱ्यावर काही बघून. डोळे मिटून शोधत राहतोय काय गेलंय माझ्यामधून. तुम्हीच सांगा आता मला गाज नक्की येते कुठून, तुम्हीच सांगा मला गाज नक्की येते कुठून. समुद्राची गाज अन रित एकांताचं बन, समुद्राची गाज अन रित एकांताचं बन. समुद्राच्या तळासारखं खोल खोल झालंय मन. एक शिंपला शोधतो आहे गेली कित्येक वर्ष मी, ज्याच्यात जाऊन लपून बसले कुणीतरी एक जण. वाळू मधून चालता चालता तुमचं पाऊल बुडतं काय, वाळू मधून चालता चालता तुमचं पाऊल बुडतं काय. एक एक खूण तळपायातून कुणी मागे सोडतं काय. परतताना त्याच खुणा तुम्हीच उचलून घेता, मग पुन्हा व्हर्जिन होतो वीर. असं कधी घडतं काय. प्रत्येक नव्या भरती सोबत प्रत्येक लाट नवीन असते, प्रत्येक नव्या भरती सोबत प्रत्येक लाट नवीन असते. समुद्राची गाज पण खूप खूप प्राचीन असते. तुमच्याच हृदयावरती हात ठेवून एकदा बघा जरा, समुद्राच्या तळाखाली कुठेतरी जमीन असते, समुद्राच्या तळाखाली कुठेतरी जमीन असते. अश्रूंमध्ये मिसळलेल्या पाण्याच्या या गाण्याचं, अश्रूंमध्ये मिसळलेल्या पाण्याच्या या गाण्याचं, वयासोबत आणखी आणखी खारट खारट होण्याचं. अश्रूंमध्ये मिसळलेल्या पाण्याच्या या गाण्याचं, वयासोबत आणखी आणखी खारट खारट होण्याचं. आभाळाला प्रश्न पडतो रोज वरून बघताना, वय काय असेल भरे समुद्राच्या पाण्याचं. आयुष्याच्या किनाऱ्याला पुरून उरतोय समुद्र, आयुष्याच्या किनाऱ्याला पुरून उरतोय समुद्र. हेमिंग्वेचा मासा अजून घेऊन फिरतोय समुद्र. ओल्ड मॅन इन द सी. आयुष्याच्या किनाऱ्याला पुरून उरतोय समुद्र, हेमिंग्वेचा मासा अजून घेऊन फिरतोय समुद्र. नशीब आणि निसर्गाच्या मध्ये कुठेतरी अथांगाच्या तळाखाली अजून भरतोय समुद्र. भरती सोबत किनाऱ्यावर पांगत असते मित्रांनो, ओहोटी मागे ओल होऊन थांबत असते मित्रांनो. क्षितिजाच्या पार पुढे सुचत बसते रात्रीची, समुद्राची गोष्ट कधीच संपत नसते मित्रांनो. माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, कधी गॉसिप, कधी गप्पा, कधी तुम्हाला गाता येतील. माझ्यामध्ये भिजायचं तर किनाऱ्यावर थांबायचं, जेव्हा भरती येईल तेव्हा लाटा उठून स्वतः येतील. माझ्या सोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, माझ्यासोबत समुद्राच्या